नमस्कार मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या चॅनलवर. तर आज आपण एक्सेल बीबीए 4 पार्ट कव्हर करणार आहे. तर या आधी मी व्हिडिओमध्ये मॅक्रो रेकॉर्डिंग कसं करायचं, कोड जनरेट कसा करायचा हे दाखवलं. नंतर एक्सेल बीबीए ही एक ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंग लँग्वेज आहे. त्याच्यामध्ये ऑब्जेक्ट काय असतं, प्रॉपर्टीज काय असतात, मेथड्स काय असतात हे दाखवलं, व्हेरिएबल्स काय असतात हे दाखवलं. तर आज आपण या व्हिडिओमध्ये एक्सेल बीबीए मध्ये कोणते कोणते लूप्स असतात, लूप्स म्हणजे काय आणि फॉर लूप कसं वापरायचं हे मी दाखवणार आहे. चला आता मग सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिले आपण बघूया की लूप काय असतं. तर लूप म्हणजे जेव्हा आपल्याला एखादं स्टेटमेंट रिपीट करायचं आहे किंवा एखादी ऍक्शन रिपीट करायची आहे, तेव्हा आपण लूपचा यूज करू शकतो. ठीक आहे. तर तुम्हाला मी एक उदाहरण दाखवते. त्यासाठी आपण Alt F11 करून व्हिज्युअल बेसिक एडिटर मध्ये जाऊया. ठीक आहे. तर जसं मी आधीच माझ्या व्हिडिओमध्ये दाखवलंय की कुठल्याही एखाद्या मॉड्यूलमध्ये आपण सब प्रोसिजर लिहून आपलं कोडिंग करू शकतो. तर इथे एक मॉड्यूल ऑलरेडी इन्सर्ट केलेला आहे. तर आपण त्याच्यामध्ये एक सब प्रोसिजर इन्सर्ट करूया. तर आपण इन्सर्ट मध्ये जाऊन प्रोसिजर मध्ये क्लिक करूया आणि आपण आता इथे फॉर लूप प्रॅक्टिस करणार आहोत. तर मी इथे फॉर लूप प्रॅक्टिस असं प्रोसिजरचं नाव लिहिते. तुम्ही असं इन्सर्ट करू शकता किंवा डायरेक्टली सुद्धा तुम्ही ही प्रोसिजर लिहू शकता. ठीक आहे. तर आपण सगळ्यात पहिले बघणार आहोत फॉर लूप. ठीक आहे. तर आता समज आपल्याला एखादी ऍक्टिव्हिटी रिपीट करायची आहे. समज आपल्याला 1 to 10 लिहायचं आहे. तर त्याआधी तुम्हाला मी इमिजिएट विंडो बद्दल माहिती सांगणार आहे. तर जेव्हा आपल्याला आपला कोड हा डिबग करायचा आहे किंवा आपल्याला टेस्ट करायचा आहे तो की कसा वर्क होतोय, त्यासाठी आपण इमिजिएट विंडोचा वापर करतो. तर इमिजिएट विंडो कशी आणायची? व्ह्यू मध्ये जायचं. ठीक आहे. व्ह्यू मध्ये इमिजिएट विंडो किंवा कंट्रोल जी ही त्याची शॉर्टकट की आहे. ठीक आहे. असं करून आपण इमिजिएट विंडो आणू शकतो. ठीक आहे. आता मला समज 1 to 10 लिहायचं आहे. तर मी कसं लिहिणार? तर इमिजिएट विंडोमध्ये एखादा प्रिंट करायचा असेल तर डिबग डॉट प्रिंट चा वापर केला जातो. ठीक आहे. तर मी सगळ्यात पहिले समज 1 प्रिंट केलं, मग डिबग डॉट प्रिंट 2 प्रिंट केलं. ठीक आहे. असं 1 to 10 लिहायचं असेल तर आपल्याला 10 लाईनचा कोड जनरेट करावा लागेल. तर जर 10 लाईनचा ठीक आहे, तो पण छोटा आहे, पण आपल्याला 1000 नंबर लिहायचे आहेत, तर आपण 1000 वेळा ही लाईन रिपीट करू शकत नाही. तर त्यासाठी लूपचा वापर केला जातो. ठीक आहे. तुम्हाला आता कळलं की लूप का वापरायचा, लूप काय असतं. ठीक आहे. जर आपल्याला एखादा ऍक्टिव्हिटी, एखादा स्टेटमेंट रिपीट करायचं आहे किंवा ऍक्शन रिपीट करायची आहे, ठीक आहे, त्यासाठी लूपचा यूज केला जातो. ठीक आहे. तर आता लूप कसं वापरायचं? तर समज आता आपल्याला एक 1 to 100 हे लिहायचं आहे. ठीक आहे. तर 100ला आपण 100 काय आहे? नंबर. तर आपण त्याला डिक्लेअर करूया आधी व्हेरिएबल की डिम आय ॲज आपण इंटिजर म्हणून डिक्लेअर करूया. तर फॉर लूप कसा वापरायचा? फॉर आय इज इक्वल टू काय? समज मला किती वेळा रिपीट करायचंय? 1 to 100 आणि मग शेवटी लिहायचं नेक्स्ट आय. तर आपल्याला काय करायचंय? आय मध्ये जी व्हॅल्यू आहे ती इमिजिएट विंडोमध्ये प्रिंट करायची आहे. सो प्रिंटसाठी काय वापरतो आपण? डिबग डॉट प्रिंट. काय करायचं? आय. ठीक आहे. आता आपल्या इमिजिएट विंडोमध्ये आपलं जे कोड आहे ते टेस्ट करायचं आहे. तर आपण एफेक्ट फंक्शन कीचा यूज करायचा. एफेक्ट केलं. आता आपण ह्याला कमेंट करून टाकू. कमेंट कशी करायची? सिंगल कोलन देऊन. ठीक आहे. आता आपण आयला काय डिक्लेअर केलं? ॲज अ नंबर. आता व्हेरिएबल बद्दल मी सांगितलंय की तुम्हाला की व्हेरिएबल कसं डिक्लेअर करायचं. व्हेरिएबलचं नाव आणि ॲज अ डेटा टाईप. डेटा टाईप काय आहे? ह्याचा नंबर. ठीक आहे. आता मला काय करायचंय? 1 ते 100 to 100 वेळा या लूपमधनं फिरायचंय. ठीक आहे. तर सगळ्यात पहिली आयची व्हॅल्यू काय आहे? 1. मग मी काय केलं? प्रिंट 1 इफेक्ट. आता परत लूपमध्ये जाणार तो. किती वेळा जाणार लूपमध्ये? 100 वेळा. आपण त्याला सांगतोय किती वेळा लूपमध्ये फिरायचंय, तर 1 to 100. मग परत नेक्स्टला जायचं. आता आयची व्हॅल्यू काय झाली बघू आपण. याच्यावर आपण हॉवर केलं की व्हॅल्यू कळते. ही काय आहे? 2. तर मध्ये आय मध्ये प्रिंट काय होणार? 2, 3, 4. तुम्ही बघू शकता की आणि जेव्हा 100 येईल तेव्हा तो लूपमधनं बाहेर पडेल. ठीक आहे. तर आपण डायरेक्ट रन करूया. तर तुम्ही बघू शकता की त्याने आपली 100 पर्यंत व्हॅल्यू प्रिंट केली. लूप म्हणजे काय कळलं. आणि लूप मध्ये टाइप्स असतात. तर टाइप्स कुठले कुठले आहेत? फॉर लूप, डू अंटिल लूप आणि डू व्हाईल लूप. तर त्यातला आपण फॉर लूप आता कव्हर करणार आहोत. त्यातला मी तुम्हाला एक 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 उदाहरण तुम्हाला मी दाखवलेलं आहे. सो आता आपण सेकंड बघूया फॉर इच लूप. तर तो मेन फॉर इच लूप आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर फॉर इच लूपचा सिंटॅक्स काय आहे की फॉर इच ऑब्जेक्ट इन कलेक्शन. आता ऑब्जेक्ट म्हणजे
मी तुम्हाला सांगितलंय की एक्सेलमध्ये कुठले कुठले ऑब्जेक्ट असतात. तर ऍप्लिकेशन म्हणजे काय, एक्सेल ऍप्लिकेशन. ठीक आहे. वर्कबुक, तर एक वर्कबुक असतं का नेहमी एक्सेलमध्ये? नाही, तर अनेक वर्कबुक असतात. तर ते वर्कबुक्स म्हणजे काय झालं, कलेक्शन्स. ठीक आहे. वर्कशीट्स, वर्कशीट्स काय असतं, कलेक्शन. आणि त्यातली एक शीट म्हणजे काय झालं, तो ऑब्जेक्ट झालं. ठीक आहे. नंबर ऑफ ऑब्जेक्ट मधून एक ऑब्जेक्ट. तर फॉर इच लूप कसा होतो की फॉर इच ऑब्जेक्ट, एका ऑब्जेक्ट कशामधनं, तर नंबर ऑफ ऑब्जेक्ट्स मधनं. आणि जी ऍक्शन करायची ती आणि नेक्स्ट ऑब्जेक्ट. तर आपण आता एक फॉर इच लूपचं एक उदाहरण बघणार आहोत. तर आता आपल्याकडे काय, मल्टिपल वर्कशीट्स आहेत, बरोबर. त्या काय झाल्या, आपले कलेक्शन्स. ठीक आहे. आणि एक शीट काय झाला, एक ऑब्जेक्ट. ठीक आहे. तर नंबर ऑफ ऑब्जेक्ट मधनं एक ऑब्जेक्ट. ठीक आहे. अल्ट F11 करते परत मी. ठीक आहे. आता आपण फॉर इच लूपचं एक उदाहरण बघूया. तर आता आपण, आपल्याकडे आहे वर्कशीट असणार आहे. मग आपण आधी वर्कशीट डिक्लेअर करूया व्हेरिएबल डिम WS ऍज अ वर्कशीट. एक वर्कशीट आहे. ठीक आहे. कशातनं फिरला पाहिजे, सगळ्या वर्कशीट्स मधनं, जे आपण या वर्कबुक मध्ये वर्कशीट आहे त्या वर्कशीट मधनं माझा लूप फिरला पाहिजे. तर मी काय करणार, फॉर इच. आता आपला ऑब्जेक्ट काय आहे, WS. आणि कलेक्शन काय आहे, तर दिस वर्क बुक डॉट वर्कशीट्स. म्हणजे या वर्कबुक मध्ये जेवढ्या पण वर्कशीट आहे हे आपलं काय झालं, कलेक्शन. आणि काय करायचं, नेहमी नेक्स्ट WS, वर्कशीट फिरली पाहिजे म्हणजे पुढची वर्कशीट अशी आली पाहिजे, म्हणून नेक्स्ट वर्कशीट. ठीक आहे. तर आता मला काय करायचंय, WS डॉट प्रोटेक्ट करायचंय. म्हणजे या वर्कबुक मध्ये जेवढ्या पण वर्कशीट्स आहेत त्या काय झाल्या पाहिजे, प्रोटेक्ट झाल्या पाहिजे. ठीक आहे. आता आपण या लूपला कमेंट करूया आणि आता हा लूप आपण बघूया कसा चालतो. ठीक आहे. मी इमिजिएट विंडो मधलं सगळं डिलीट करते. आता आपण एफेक्ट करू, एफेक्ट करायचं नेहमी डिबगिंग करण्यासाठी. ठीक आहे. तर आता त्याला माहिती की वर्कशीट काय आहे, WS काय आहे, वर्कशीट. दिस वर्कबुक डॉट वर्कशीट्स. आपला लूप आता काय करेल, या वर्कबुक मध्ये जेवढ्या पण वर्कशीट्स आहेत त्यातनं तो फिरेल आणि त्याला प्रत्येक शीटला तो काय करेल, प्रोटेक्ट करेल. ठीक आहे. तर त्यासाठी आपण काय करू शकतो, आता आपल्याला कुठल्या वर्कशीट मध्ये आहे हे कळण्यासाठी आपण या WS ला ऍडवॉच करू शकतो. म्हणजे त्याच्यात काय व्हॅल्यू आहे हे आपल्याला दिसू शकतं. म्हणजे काय करायचं, जे WS आहे त्याला सिलेक्ट करायचं, राईट क्लिक करायचं आणि ऍड वॉच वर क्लिक करायचं. आणि WS डॉट, या एक्सप्रेशनला काय नाव द्यायचं, WS डॉट नेम. म्हणजे आपण ज्या आपण वर्कशीट मध्ये आहोत त्याचं नाव आपल्याला इथे दिसेल. त्याला एफेक्ट केल्यावर त्यांनी त्याला प्रोटेक्ट केलं. दुसरं कुठलं आहे, ऑब्जेक्ट प्रॉपर्टी मेथड. जसं आहे तसं तो सगळ्या वर्कशीट मध्ये फिरेल आणि सगळ्या वर्कशीटला तो काय करेल, प्रोटेक्ट करून टाकेल. आणि जशा वर्कशीट संपल्या तसं तो त्या लूपमधनं बाहेर आला. ठीक आहे. तर आपला हा कोड पूर्ण झाला आहे. आणि आता तर रन, जसं मी सांगितलंय, हे जे आहे ग्रीन कलरचं बटन किंवा F5 करून आपण कोड रन करू शकतो. तर आता आपला कोड रन झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता. आता आपण कुठल्याही वर्कशीट मध्ये आलो समज आणि काही लिहायचा प्रयत्न केला तर आपण करू शकत नाही, कारण ही शीट प्रोटेक्टेड आहे. तर जसं आपण प्रोटेक्ट केलं तसंच आपण अनप्रोटेक्ट करूया. तर प्रोटेक्टच्या ऐवजी आपण काय लिहायचं, अनप्रोटेक्ट. ठीक आहे. आणि आता परत हा कोड आपण रन करूया. F5 क्लिक करून सुद्धा आपण हा कोड रन करू शकतो. तर आता ही शीट आपली अनप्रोटेक्ट झाली आहे. तर अशा प्रकारे आपण फॉर इच लूप वापरून शीट प्रोटेक्ट किंवा अनप्रोटेक्ट करू शकतो. आपण असा कोड लिहायचा आहे की त्यांनी काय केलं पाहिजे, या सगळ्या व्हॅल्यू ज्या आहेत, म्हणजे त्यांनी आधी काय केलं पाहिजे, टास्क 1 लिहायला पाहिजे, मग कम्प्लिटेड आणि मग एंटर की दाबली पाहिजे. या सगळ्या सेंड कीज व्हायला पाहिजे. ठीक आहे. आणि त्या सगळ्या कुठे व्हायला पाहिजे, नोटपॅड मध्ये. तर तो कोड आपण लिहिणार आहे. चला तर बघूया मग तो कोड असा आपण कसा लिहू शकतो. अल्ट F11 करते मी इकडे परत. ठीक आहे. तर आता आपल्याला काय होणार आहे, परत लूप असणार आहे तो पण फॉर इच. ठीक आहे. तर आता आपला हा लूप कशात फिरणार आहे, रेंज मध्ये. ठीक आहे. तर आपण काय करूया, पहिले डिम सेल ऍज रेंज म्हणूया. ठीक आहे. फॉर सेल ऍज अ रेंज म्हणूया. आणि काय करूया, आपल्याला काय होणार आहे, एक सेल लागणार आहे आणि एक रेंज लागणार आहे, बरोबर. तर मग अजून एक आपण डिम RNG ऍज अ रेंज डिक्लेअर करूया. सेट RNG करूया इकडे, इक्वल टू माझं काय असणार आहे, C5 टू E8. तर मी इथे देणार की, पण माझी शीट कुठली आहे, तर ही शीट 4. नेहमी हे नाव द्यायचं, शीट 4. ठीक आहे. शीट 4 डॉट रेंज काय आहे माझी, ही.
म्हणजे C5 to E8. ठीक आहे. तर मला काय करायचंय की रेंजमध्ये माझा लूप फिरला पाहिजे आणि प्रत्येक रेंजमधली जी सेलची व्हॅल्यू आहे ती नोटपॅडमध्ये प्रिंट झाली पाहिजे. ठीक आहे. तर काय करायचं, फॉर इच सेल, कशामधला, तर रेंजमधला. आणि नेक्स्ट काय होणार, सेल, प्रत्येक सेल ही नेक्स्ट होत राहणार. कधीपर्यंत, जोपर्यंत रेंज आहे तोपर्यंत. तर त्यांनी काय केलं पाहिजे, ऍप ऍक्टिव्हेट केलं पाहिजे. ऍप ऍक्टिव्हेट, कुठलं ऍप ऍक्टिव्हेट केलं पाहिजे, तर ऍप ऍक्टिव्हेटसाठी त्याला काय लागतं, सिंटॅक्स आहे तो म्हणजे टायटल लागतं. तर मला नोटपॅडचं इथे ऑलरेडी एक नोटपॅड ओपन आहे, त्याचं टायटल काय आहे, अनटायटल्ड डॅश नोटपॅड. तर ते जे जे ऍप आपल्याला ऍक्टिव्हेट करायचं त्याचं जस्ट टायटल द्यायचं, अनटायटल्ड डॅश नोटपॅड. ठीक आहे. तर मला काय करायचंय, प्रत्येक सेलमध्ये त्यांनी जायचं, पहिले ऍप ऍक्टिव्हेट करायचं आणि मग काय करायचं, सेंड कीज. सेंड कीज, कुठल्या सेंड कीज, तर जे सेल डॉट व्हॅल्यू, सेल डॉट व्हॅल्यू म्हणजे त्या सेलमध्ये जी व्हॅल्यू आहे ती त्यांनी नोटपॅडमध्ये जाऊन त्याची सेंड की केली पाहिजे. सेंड की म्हणजे जे पण त्या व्हॅल्यू आहे ती तिकडे जाऊन त्यांनी टाईप केली पाहिजे. ठीक आहे. एवढाच आपला कोड आहे. तर आपण काय करूया, रन करूया. तर तुम्ही बघू शकता हा नोटपॅडमध्ये आता काहीच लिहिलेलं नाहीये आणि मी आता हा कोड रन करते. तुम्ही बघू शकता जी पण व्हॅल्यू एक्सेलमध्ये होती ती त्यांनी नोटपॅडमध्ये प्रिंट केलेली आहे. तर सेम तुम्ही कुठलं पण अजून ऍप, म्हणजे समज ओरॅकल ऍप ओपन करून जर तुम्हाला काही व्हॅल्यू टाईप करायची असेल तर त्या तुम्ही करू शकता. ओरॅकलमध्ये करू शकता, एसएपी करू शकता. एसएपी, समज तुम्हाला एसएपीची विंडो ओपन आहे आणि तुम्हाला काही व्हॅल्यू तिथे जाऊन टाईप करायच्या आहे, तर सेम आधी आपली ही एक्सेल रेडी करायची. तर त्या एक्सेलमध्ये तुम्हाला काय काय आहे, म्हणजे सगळ्यात पहिले त्यांनी टास्क लिहायला पाहिजे. समज पहिले त्यांनी नाव लिहायला पाहिजे, नाव नंतर समज टॅब बटन असेल तर जसं मी इथे एंटर लिहिलंय तसं टॅब लिहायचं. ठीक आहे. जे पण बटन असेल ते तुम्ही, जी पण की असेल ती तुम्ही इथे मेन्शन करायची. तर अशा प्रकारे तुम्ही फॉर इचचा वापर करू शकता. जसं तुम्ही रेंज आहे तसं सिलेक्शन पण करू शकता. सिलेक्ट केलंय समज मी, तर इन्स्टेड ऑफ इथे तुम्ही रेंज दिली, त्याच्याऐवजी तुम्ही काय द्यायचं, सिलेक्शन. म्हणजे सिलेक्शन मध्ये तो फिरणार, प्रत्येक सेलमध्ये जी व्हॅल्यू आहे ती तिकडे जाऊन टाईप करणार. तर अशा प्रकारे तुम्ही फॉर इच लूपचा वापर करू शकता. ठीक आहे. तुम्ही प्रॅक्टिस करा. मी तुम्हाला ही जी फाईल आहे ती तुम्हाला या व्हिडिओ बरोबर देत आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मला इंस्टाग्रामवर फॉलो करा. थँक्यू.